So welcome back to the almost seventh session of the medical review of Bhagavad Gita workshop. In last few sessions, we discussed about a few health issues described in Bhagavad Gita. For example, we discussed about the, let me share this one. We discussed about the what are the COVID guidelines or COVID prevention. Can we get some guidelines about a COVID prevention with the help of Bhagavad Gita? Or we discussed about the pathophysiology of the autoimmunity and cancer. Is it discussed in Bhagavad Gita? So the answer is yes. And those are quite well described because बऱ्याच त्याच्यामध्ये काय होतं की इटिओलॉजी अननोन असते. इटिओलॉजी म्हणजे कारण मीमांसा, म्हणजे रोगाचे जी निदान असतं किंवा निदान म्हणण्यापेक्षा त्याचे जे कारण हेतू असतो. आयुर्वेद पंच निदान मानतं. त्याची जी रिझन्स असतात प्रत्येक डिसीजची ती अननोन असतात. तुम्ही जर मेडिकल सायन्स जर डीपली स्टडी केलं तर तुम्हाला असं दिसेल की बऱ्याचशा रोगांची कारणं ही अननोन आहेत किंवा आपल्याला अजून माहिती नाहीत. तर ती कारणं भगवद्गीतेमध्ये आपल्याला त्याचं डिस्क्रिप्शन आपल्याला सापडतं. So let's start today's presentation with next part of that with prayer first. Om Purnamada Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamadaya Purnamevavashishyate. Om Shanti Shanti Shanti. That is absolute. This is also the absolute. Absolute arises from the absolute. If absolute is taken away from the absolute, which remains is also the absolute. That is the Purnatva. So let me maximize this first. We discussed about the how we can fight or how with the pandemic situations or what could be the causes of pandemic situation. With the help of Bhagavad Gita, we try to understand any COVID care or pandemic care guidelines are written in Bhagavad Gita or not. The answers are yes. Parigraha also we discussed, which can prevent some pandemic more situations or epidemic situations. After that, we discussed about the pathology or the reason, root cause of the autoimmunity along with cancer also. त्याच्यानंतर आपण डिस्कस केलं की सोल्युशन, बेसिक सोल्युशन की माझ्यावर श्रद्धा ठेवा. आणि हे प्रॅक्टिकली, हे जास्त थेरॉटिकली एक्सप्लेन करण्यापेक्षा ना प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेस किंवा केसेस जास्त झालेले खूप वेगळ्या सेंटर्समध्ये आपण बघू शकतो किंवा बघता येतात, तर ते जास्त इंटरेस्टिंग असतात. सो द नेक्स्ट पार्ट ऑफ द slide or presentation we'll discuss now today. Boon for the autoimmunity or cancer. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासाठी एक वरदानच आहे. कारण you might have visited the cancer hospitals, you might have visited the cancer wards. Situation is completely pathetic. म्हणजे जो रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक ज्या सिच्युएशन्स मधनं जात असतात, ज्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्स त्यांच्या अवतीभोवती असतात, these are really म्हणजे very pity situation they are actually or they are undergoing. So त्यांच्यासाठी एक वरदान आहे किंवा ते म्हणजे सगुण भक्ती, जी कृष्णाने सांगून ठेवली आहे भगवद्गीतेमध्ये. की कृष्ण म्हणतो की मय्यावेश मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास्ते मे युक्ततमा मताः. 12व्या अध्याय भक्तियोग अध्यायामध्ये कृष्ण सांगतो की भक्तियोग किंवा सगुण भक्ती, आणि त्या भक्तियोगामध्ये पण सगुण भक्ती त्यांनी सांगितलेली आहे की कुठल्याही फॉर्म मध्ये, म्हणजे आपल्याकडे भक्तीचे दोन प्रकार बेसिकली केले जातात, एक सगुण भक्ती आणि एक निर्गुण भक्ती. कारण सगुण ब्रह्मन आणि निर्गुण ब्रह्मन असे दोन प्रकार बेसिकली आहेत. तर सगुणते म्हणजे त्याला आकार आहे, त्याला शेप आहे, त्याचं वेगवेगळ्या मटेरियल वस्तूंनी त्याची पूजा अर्चना नवविधा भक्ती मार्गाचे काही सांगितले आहेत, त्या विविध पद्धतीने त्याची भक्ती केली जाते. सो तिचा, आणि हे जास्त का सांगितलंय बिकॉज दिस इज अ इझियर पाथ, व्हेरी इझी टू फॉलो. सगुण आणि ही एक आयडियल भक्ती मार्ग आहे. कारण निर्गुण भक्ती जो आपण पुढे डिस्कस करणार आहोत, दॅट इज अ व्हेरी हार्ड और व्हेरी एक्स्ट्रीमली डिफिकल्ट पाथ. कारण आता रॅशनल थिंकर्सची आपण बिकॉज ऑफ न्यू एज्युकेशन, बिकॉज ऑफ द एज्युकेशन पॉलिसी वी आर फॉलोइंग सिन्स लास्ट 25-30 years, वी हॅव क्रिएटेड द रॅशनल्स, वी हॅव नॉट क्रिएटेड द
right brain dominant people or at least balanced people. We have only created the rationals. फक्त लॉजिकल ब्रेन किंवा यूज करणारी माणसं आपण जास्त क्रिएट केलेली आहेत. तर त्यांना फार डिफिकल्ट होऊ शकतं सुरुवातीला. पण ॲज अ ट्रीटमेंट म्हणून जेव्हा सांगितलं जातं तेव्हा आणि गंमत अशी असते की ती कॅन्सर सारख्या किंवा ऑटोइम्युनिटी सारखे जे पेशंट घेतात ते सगळंच ट्राय करून आलेले असतात. खूप व्हरायटीजमध्ये ट्रीटमेंट्स घेऊन आलेले असतात. त्यांना आन्सर सापडत नाही. सो त्यांना कन्व्हिन्स करणं थोडं सोपं जातं. सो सगुण भक्ती इज ॲक्चुअली अ काइंड ऑफ अ बून और ॲक्चुअली एक वरदान आहे. कुठलाही फॉर्म घ्या. आपल्याकडे 33 प्रकारचे किंवा 33 कोट अशा प्रकारचे देव सांगितलेले आहेत. जे तुम्हाला योग्य वाटेल त्याच्यानंतर योगी पुरुष होऊन गेले, आपल्याकडे अनेक अवतार होऊन गेले. जे तुम्हाला पटेल, जे रुचेल, जे आवडेल त्या सगुण फॉर्ममध्ये उपासना करत राहायची. दोज हू फिक्स देअर माइंड्स ऑन माय पर्सनल फॉर्म किंवा माय सगुण फॉर्म किंबहुना कृष्णाने एका दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे, की मला स्वतःला सगुण फॉर्ममध्येच येणं जास्त आवडतं भक्तासमोर. rather than a nirguna form. So he also enjoys that. And त्यामुळे माझ्या पर्सनल सगुण फॉर्मवर म्हणजे तो कृष्ण असेल, राम असेल, लक्ष्मी असेल, शक्ती असेल, शिव असेल, काही पण असेल. जे एवढे आपल्याकडे देवी देवता, योगी, पुरुष अवतार सांगितले आहेत, त्या फॉर्ममध्ये त्यांच्याकडे अनन्य भावाने त्यांची भक्ती करायची आहे. जेणेकरून काय होतं, की द वन हू फिक्स देअर माइंड्स ऑन माय पर्सनल सगुण फॉर्म अँड ऑल्वेज एंगेज्ड विथ मी इन वर्शिपिंग. दे आर एंगेज्ड विथ मी म्हटलेलं आहे. मयी आवेश म्हणजे माझ्यामध्ये तू आवेश किंवा प्रवेशित होऊन जा. माझ्या बरोबर राहा. म्हणजे मी तुला कुठल्याही प्रकारची म्हणजे सतत आईचा हात पकडून ठेवला, की आपण रस्ता भरकटण्याचे चान्सेस कमी होतात. तशा पद्धतीने सतत जर देवाचाच विचार किंवा देवाचीच उपासना किंवा देवाचाच मनात विचार असेल, जो आपला आवडता देव किंवा ज्याचा तुम्ही चूज केलेला आहे, ते जर केलं, त्याच्याबरोबरच राहिलं, उठता बसता त्याच्याशी बोलायला सुरुवात केली, त्याच्याविषयी विचार करायला, श्रवण, कीर्तन अशा विविध ॲक्टिव्हिटीज भक्ती मार्गामध्ये सांगितल्या जातात. तर त्या जर फॉलो करायला सुरुवात केली, तर काय होतं क्षम्यता are always engaged in worshipping me with great and transcendental faith are considered by me to be the most perfect. त्यामुळे तुम्ही जर माझ्यामध्ये जर राहणार असाल, नित्ययुक्ता उपासते आणि ते पण श्रद्धेने, म्हणजे श्रद्धा हे फार महत्वाचं आहे. ते श्रद्धा ठेवताच खूप आधी दिवस जातात पहिली गोष्ट. म्हणजे डॉक्टरांनी सांगितले म्हणून नुसतं करायचं नाही. सो श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे. त्यामुळे म्हणजे त्याची श्रद्धा, विश्वास जर असेल, तर नक्कीच तो परफेक्शनकडे जातो किंवा टू कन्सिडर बाय मी टू बी द मोस्ट परफेक्ट किंवा तो परफेक्शनकडे किंवा त्याची जी हे आहे काय म्हणू आपण त्याला कामना आहे ती मी पूर्ण करतो. उदाहरणार्थ अनेक उदाहरणं आपल्याला भक्ती मार्गामध्ये सांगता येतात. प्रल्हाद, मीरा, रामकृष्ण परमहंस आणि काही वेळेला गुरु फॉर्ममध्ये पण घेऊ शकता तुम्ही. विवेकानंद आहेत. अनेक गुरु शिष्यांच्या परंपरा आपल्याकडे आहेत. भारतामध्ये तर काही विशेष सांगायला नको. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, की काही गुरु तेवढी शक्ती प्राप्त करू त्यांच्याकडे साधना असते त्यांच्याकडे तेवढी काय म्हणू आपण त्याला सिद्धी असते, की जे तुमच्यावर आलेलं संकट आपल्यावर घेऊ शकतात. जसं रामकृष्ण परमहंसांनी कर्करोग किंवा कॅन्सर आपल्या एका शिष्याचा कॅन्सर आपल्यावर घेतला होता आणि त्या रुग्णाला किंवा त्या शिष्याला रुग्णमुक्त किंवा कॅन्सरमुक्त केलं होतं. तर अशा प्रकारचे अनन्य भावाने साधना किंवा भक्ती कुठल्याही गुरुची किंवा देवाची जर केल्यानंतर अशा प्रकारच्या पॅथोफिजिओलॉजीमधून सुटण्याचा हा एकमेव मार्ग आहे. नाहीतर पॅथोफिजिओलॉजी कधीच नष्ट होत नाही. झालेली कॅन्सरची ग्रोथ असते, ती कदाचित तुम्ही कमी करू शकाल रेडिएशन किंवा किमोथेरपी किंवा कुठल्याही प्रकारच्या सर्जिकल रिमूव्हने ती नष्ट करू शकता. ती पुन्हा दुसऱ्या ठिकाणी होणार. मेटास्टॅसिस ज्याला म्हटलं जातं, की सेकंड किंवा थर्ड फेज ऑफ कॅन्सरमध्ये. जेव्हा फर्स्ट आता बरीच टेक्नॉलॉजी विकसित झाली आहे. लोकं बऱ्याच वेळेला ब्लड म्हणजे क्लिनिकल इन्व्हेस्टिगेशन्स करत असतात वर्षाला आफ्टर 30-35 किंवा 40 इयर्स. त्यामुळे अर्ली इन्व्हेस्टिगेशन किंवा अर्ली डायग्नोसिस होतं कॅन्सरचं. पण पॅथोफिजिओलॉजी नष्ट होत नाही. ती पुन्हा दर 4 वर्षांनी, 5 वर्षांनी ती पुन्हा विकसित होत राहते. ज्याला मेटास्टॅसिस असं म्हटलं जातं. तो कॅन्सर स्प्रेड होत राहतो वेगवेगळ्या बॉडी पार्ट्समध्ये. सो तो जर कमी करायचा असेल, तर त्याच्यावर अजून कुठलीही मॉडर्न टेक्नॉलॉजी अवेलेबल नाही. एक्सेप्ट की आम्ही जेव्हा फाइंड आउट करायला सुरुवात केली, की त्याचं उत्तर आयुर्वेदाकडे आहे का? ऑफकोर्स आयुर्वेदा कॅन डिक्रीज म्हणण्यापेक्षा कॅन डिले दिस पॅथोफिजिओलॉजी.
काही औषधोपचारांनी, परंतु ती नष्ट नाही होत. योगा फिलॉसॉफी किंवा योगिक किंवा प्रेयर हिलिंग सारखे काही टेक्निक्स आहेत, ज्या ह्या नष्ट करायला मदत करू शकतात. आणि हिअर समबडी एल्स हॅज टू वर्क फॉर यू. बट फॉर दॅट त्या माणसाच्या प्रती अनन्य भावाने शरणागती पत्करणे किंवा अनन्य भावाने त्याची भक्ती करणे हे रुग्णांकडून अपेक्षित असतं. सो अशी जेव्हा सगुण भक्ती म्हणजे मग पादसेवा आणि त्याच्यानंतर भरपूर विविध प्रकारच्या ज्या आपण तुम्ही एका कृष्णाला किंवा रामाला जे काही मानलं असेल, त्याची विविध प्रकारे पूजा, आरती, प्रसाद हे सगळ्या गोष्टी अनन्य प्रकारे तुम्ही बऱ्याच व्हरायटीज आहेत आपल्या भारतामध्ये अवेलेबल, की कशा प्रकारे तुम्ही भक्ती त्याची करू शकता. सो अशा प्रकारची सगुण भक्ती केल्यानंतर आपण गंमत अशी असते, की आपण निर्गुण ब्रह्माला शोधू शकत नाही. म्हणजे सगळ्यात मोठी ब्युटी आहे हिंदू धर्माची ही, की तिथे बऱ्याचशा स्टेप्स दिलेल्या आहेत. सगळ्यांसाठी सोल्युशन्स प्रोव्हाईड केलेली आहेत. इतर धर्मांसारखं नाहीये, की मूर्ती मानायची नाही किंवा अशा प्रकारचे हे नसतात. ज्याला मूर्ती मानायची आहे त्यांनी मूर्ती मानून सरळ पुढे निघून जावं. असा त्यांच्याकडे सोपी पद्धत अवेलेबल आहे. सो दिस इज अ ईझी अँड फास्टर वे टू कनेक्ट द इनर परमात्मा. तुम्ही पहिले त्या कृष्णामध्ये किंवा त्या मूर्तीमध्ये आधी परमेश्वर शोधायला शिका. ऑटोमॅटिकली तुमच्या आतल्या परमेश्वर जागृत व्हायला सुरुवात होते. तो आधी बाहेर बघायला सुरुवात करतो आपण आणि नंतर ऑटोमॅटिकली आतमध्ये सुद्धा आपल्याला तो जाणवायला सुरुवात होतो. आणि मग आपल्याला मी जसं मागे एकदा म्हटलं होतं, की असे पेशंट वर्ष, दीड वर्षांनी स्वतःच सांगायला येतात, की मला अशा-अशा प्रकारचा दृष्टांत झाला किंवा मला अशा-अशा प्रकारचं जाणवलं. ते ऑटोमॅटिकली त्यांना जाणवायला सुरुवात होते. सो दे स्टार्ट फॉलोइंग हिज ऑर्डर्स. हिज मीन्स गॉड्स किंवा कृष्णाची, रामाची ऑर्डर ते फॉलो करायला सुरुवात करतात. कारण दास्य भाव एका ठिकाणी क्रिएट होतो. संपूर्ण समर्पण, संपूर्ण दास्यभावता किंवा दास्यत्व पत्करलं जातं. आणि दॅट लीड्स टू द स्पेंडिंग लाईफ विथ बेसिक प्लॅन ऑफ कर्मास. आणि स्वतःच पेशंट स्वतःकडे समोर म्हणजे येतात, की मला वाटतं मी अशा प्रकारचं हे काम करणं अपेक्षित आहे किंवा मला रामाने सांगितलं, की तू हे कर किंवा मला माझ्या गुरूंनी आदेश दिला, की तू असं हे कर म्हणजे हे ह्या ठिकाणी जा आणि तिथे अशा प्रकारचं काही मदत कर, डोनेशन कर किंवा कुठल्याही प्रकारचे असे सगळे आदेश त्यांना ऑटोमॅटिकलीच प्राप्त होतात. ते ॲक्चुअली ते त्यांना गुरुच्या फॉर्ममध्ये ते सगुण फॉर्ममध्ये त्यांना येतात किंवा त्यांना मिळतात. परंतु ते स्वतःच्याच अंतरात्म्याचे आवाज असतात. ओके. तर जो त्या जीवाचा बेसिक प्लॅन असतो. तो म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. आता हे खूप पर्सनल आहे, वैयक्तिक प्रत्येकाचं. सो दे स्टार्ट गेटिंग डिफरंट आदेश किंवा डिफरंट उपदेश. आणि दे स्टार्ट फॉलोइंग देअर बेसिक प्लॅन ऑफ देअर लाईव्हज. आणि त्याच्यामुळे काय होतं, की ऑटोमॅटिकली तो जो आत्मा आहे, तो त्याच्या पाथवर चालायला सुरुवात होतो. जो जीवात्म्याच्या लक्झरी किंवा कन्फ्युजनमुळे तो वेगळ्या पाथवर जात होता. त्यामुळे तिथे कन्फ्युजन कुठल्याही प्रकारचं राहत नाही. इम्युन सिस्टम किंवा कारण आपल्या आयुष्याचा जे बेसिक प्लॅन आहे ना, तो प्रत्येक सेलवर कोरलेला आहे. तर तो तिथे म्हणजे कसं असतं, की जेव्हा एखादा ग्रुप असेल, त्या ग्रुपला काही पहिल्या इन्स्ट्रक्शन्स मिळालेले असतात. बिफोर स्टार्टिंग द जर्नी. की अशा-अशा प्रकारचे आपल्याला हा जर्नी कंप्लीट करायची आहे. अशा काही इन्स्ट्रक्शन्स मिळालेले असतात. पण जेव्हा जर्नी सुरू होते किंवा प्रवास सुरू होतो, तेव्हा मध्येच काही लोकं वेगळ्याच डायव्हर्ट होऊन जातात आणि मग तिकडे गेल्यानंतर कन्फ्यूज होतात. त्यामुळे त्यांचं डेस्टिनेशनपर्यंत ते पोहोचत नाहीतच. पण तिथे तिथे एक प्रकारचं कन्फ्लिक्शन सुरू होतं. ओके. सो ह्या जो काही इम्युन सिस्टमचा गोंधळ सुरू होतो, तो गोंधळ कमी होतो. किंवा जे सेल्फ डिस्ट्रक्शन मागे काल एक्सप्लेन केलं होतं, ते सेल्फ डिस्ट्रक्शन कमी व्हायला सुरुवात होते आणि दॅट डिक्रीजेस ऑटो इम्युन पॅथॉलॉजी किंवा कॅन्सरस पॅथॉलॉजी. दुसरा एक मार्ग सांगितलेला आहे, की तो निर्गुण भक्ती. निर्गुण भक्तीचे 2 श्लोक आहेत. "ये त्वक्षरं निर्देश्य अव्यक्तं पर्युपासते, सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थं अचलं ध्रुवम्." की निर्गुण हा फार डिफिकल्ट पाथ आहे. म्हणजे अगदीच काही लोकांना ज्यांना भक्ती मार्ग निवडणे शक्यच नसतं किंवा ज्यांना नाही आपली बुद्धी किंवा समर्पित करता येत. अशी माणसं असतात. नाही अशातला भाग नाही, की मला नाही समर्पण करता येणार किंवा मला नाही माझा अहंकार त्यागता येणार. तर त्यांच्यासाठी एक मार्ग सांगितलेला आहे. ऑफ कोर्स इट इस क्वाईट डिफिकल्ट की ग्रेटर इज देअर ट्रबल हुज माइंड्स आर सेट ऑन द अनमॅनिफेस्टेड. तर सगुणाकडे तू जाऊ नकोस. तू निर्गुणाकडे जा. जो मी प्रत्येक लिव्हिंग, नॉन लिव्हिंग थिंगमध्ये आहे
हा, आता एक म्यूट झाली होते मी. आता ऐकू दे. सो एक्स्ट्रीमली डिफिकल्ट एक एक आहे सगुण पाथ, थोडस रिवाइज करते त्यामध्ये डिस्कंटिन्युएशन झालं होतं. ओके. सो कॅन्सरच्या ऑटोइम्युनिटीसाठी सगळ्यात एक वरदान आहे ते म्हणजे सगुण फॉर्म मध्ये भक्ती करणे, किंवा दुसरं आहे ते म्हणजे निर्गुण फॉर्म मध्ये भक्ती करणे. ओके. सो पण हा एक्स्ट्रीमली डिफिकल्ट पाथ आहे ज्यांच्यासाठी दे स्टार्ट फॉलोइंग द अक्षर ब्रह्मन, की देव निसर्गामध्ये, प्राण्यांमध्ये, माणसांमध्ये, सगळ्यामध्ये देव शोधायला ते सुरुवात करतात. देव म्हणण्यापेक्षा जी शक्ती शोधायला सुरुवात करतात, की जी एक एनर्जी आहे. दे गेट कनेक्टेड टू द कूटस्थ ब्रह्म. कूट याचा अर्थ अंतरात, म्हणजे अंतस्थ ठिकाणी, प्रत्येक वस्तूच्या आतमध्ये जी शक्ती आहे तिथे ते शोधायला सुरुवात करतात. मग ती लिव्हिंग असो किंवा नॉन लिव्हिंग असो, तुम्ही शोधायला सुरुवात करू शकता. सो कुटस्थ ब्रह्म लाईंग इन ईच लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग थिंग्स. आणि अशा प्रकारे जेव्हा तो शोधायला सुरुवात, रिसर्च किंवा त्याचा जर्नी सुरू होतो, त्यावेळेला ऑटोमॅटिकली अशा काही ज्ञान त्याला प्राप्त होतं जे मी तुम्हाला इथे वर्णन करून सांगू शकत नाही, जे शब्दांच्या पलीकडे आहे. ते ती लोक फक्त एक्सपिरियन्स करू शकतात. दॅट नॉलेज किंवा ते जे काही त्यांना निर्गुण ब्रह्माचा जो साक्षात्कार होतो, दॅट स्टार्ट कंट्रोलिंग देअर इंद्रियाज, दॅट मेक देम टू बिहेव इक्वली टू एव्हरीवन. फॉर एक्झाम्पल, तुम्ही अवतारांची स्टोरी बघितली असेल. राम स्वामी समर्थ आहे, त्याच्यानंतर अनेक अवतार आपल्याकडे होऊन गेले, वेगवेगळ्या प्रांतांमध्ये होऊन गेले. सो त्यांच्या ज्या कथा आहेत, त्यांनी कधीच कुठल्याच ह्याच्यामध्ये म्हणजे भेदभाव न करता त्यांनी मानवजातीची सेवा केली. सो अशा प्रकारे ते किंवा दे स्टार्ट लिव्हिंग विथ द पर्पज ऑफ देअर बेसिक लाईफ, की त्यांना कशासाठी इथे जन्माला घातलेलं आहे. दे कारण ही एक्स्ट्रीमली डिफिकल्ट साधना आहे. They start following the basic plan of their life. Again, no confusion in the immunity system, and they start decreasing the autoimmunity किंवा cancer pathology. आज खूप जास्त नेटवर्क डिस्टर्ब होते. Anyway, let's start the slide sharing. Okay. I don't know how to do. ठीक आहे, जर डिस्कंटिन्यू झालं फार तर मग आज नाही घेऊ शकणार आपण, पण ठीक आहे, जेवढं घेता येईल तेवढं घेऊया, कारण जास्त डिस्कनेक्टिव्हिटी आज होते. सो आता ऍक्च्युली प्रॅक्टिकली आपण काय करायचं आहे, हे सगळं झालं आपण थिओरिटिकली बघितलं, पण प्रॅक्टिकली आपल्याला काय करायचं आहे तर ये तू सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन माम ध्यायन्त उपासते. की गॉड इज द सेलर और द ड्रायव्हर और द गाईड ऑफ अवर व्हेकल, किंवा त्याला सेलर असं म्हणलेलं आहे, की जो जेव्हा तुम्ही एखाद्या नावेमध्ये किंवा एखाद्या बोटीत बसता तेव्हा, किंवा एखाद्या गाडीमध्ये बसता तेव्हा आपण, बरेच लोक असं म्हणतात, बाबा ड्रायव्हर काका, तुमच्या हातात आता आमची नाव आहे, किंवा जे सेलर असतात तुमच्या हातात आमचं जीवन आहे, आता आम्ही तुमच्याकडे समर्पित करतो, जिकडे घेऊन जायचं असेल तिकडे घेऊन जा. सो सेम इज ऍप्लिकेबल फॉर द Krishna also, or for the God also. He is the only savior, he is the only guide he is a guide to sail the in this ocean of life. It helps us to land properly. म्हणजे आपण, गमत अशी असते की आपण जर सेलरच्या किंवा पायलटच्या किंवा जे कोणी जे ड्रायव्हर आहे त्याच्या जर इन्स्ट्रक्शन्स फॉलो नाही केल्या तर वी मे फेस इश्यूज. सेम थिंग, आणि त्यांच्या इन्स्ट्रक्शन फॉलो केल्या तरच आपण लँड होऊ शकतो प्रॉपरली कुठेही, आपल्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचू शकतो. सो व्हॉट वी हॅव टू डू, वी हॅव टू ऑफर ईच अँड एव्हरी कर्मा टू कृष्णा और राम, किंवा जे कोणी तुमचे गुरु किंवा श्रद्धास्थान असेल त्या ठिकाणी प्रत्येक, रिमेंबरिंग ईच अँड एव्हरी सेकंड ऑफ युअर लाईफ, रिमेंबर दॅट शक्ती. आता हे पॉसिबल आहे, हे करता येऊ शकतं. ओके. सो प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याला त्याची आठवण यायला पाहिजे. ओके. डू साधना विथ फिक्स्ड माइंड. आणि योगिक लाईफस्टाईल आहेत, ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे, भक्तियोग आहे, असंख्य प्रकारच्या योगिक लाईफस्टाईल्स आहेत, त्या फॉलो करायला सुरुवात करायची आपल्याला.
स्टार्ट मेडिटेटिंग ऑन गॉड, स्पेंड सम टाइम विथ हिम. जसं मी मग परवाच एकदा बोलले होते की आधी स्वतःकडे थोडंसं आतमध्ये जर्नी सुरू करा. काही दिवसांनी किंवा काही महिन्यांनी जे काही जो तुमचा देव आहे किंवा जो काही जिथे श्रद्धास्थान आहे त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करायला सुरुवात करायची. ओके. मग त्या समजा कृष्ण असेल तर कृष्णाचे सगळ्या ज्या हे झाल्या म्हणजे लीला झाल्या, त्याची वर्णनं, त्याची पुस्तकं, त्याची काय आपल्याला आणि त्याच्यावर उहापोह करायला सुरुवात केली की जे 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 आपल्या आयुष्यात घडलंय ना तशाच स्वरूपाचं बरचसं कृष्णाच्या आयुष्यात पण घडलंय, रामाच्या आयुष्यात पण घडलेलं आहे. मग त्यांनी कसा मार्ग काढला त्यावेळेला आणि आपल्याला आपण का नाही काढू शकत आहे. ओके. सो अशा प्रकारचं थिंकिंग और स्टार्ट ड्वेलिंग और स्टार्ट हॅव्हिंग एन इंटरव्ह्यू किंवा स्टार्ट डिस्कसिंग, मेक गॉड युअर फ्रेंड. आपला जो जीवश्य कंठस्थ मित्र किंवा मैत्रीण एखादी असते जिच्याबरोबर आपण सतत राहतो, तिला सगळं सांगतो किंवा त्याला जे कोणी असेल ते त्याला त्याच्यापासून काही लपवत नाही. म्हणजे आपण आपल्याला जर सगळी खंत किंवा सगळ्या प्रकारच्या ज्या काही आपल्याला मनात जे जे भाव असतील ते आपण अनजजमेंटली त्यांना सांगतो त्या माणसाला. सो तसा तुम्हाला मेक युअर कृष्णा युअर फ्रेंड, मेक युअर राम युअर फ्रेंड अँड ऑफर ऑल कर्मास फ्रुट्स ऑर क्रेडिट्स. म्हणजे जिथे जिथे तुम्ही कर्म करता आहात आणि त्या त्या कर्मातून तुम्हाला जे जे बेनिफिट्स मिळतात आहे ते सगळ्यात पहिले आधी जे श्रद्धासन आहे त्याला ऑफर करायचं आहे. त्यातला काही भाग हा त्याच्यासाठी डोनेट किंवा काढून ठेवायचा आहे. अँड नेव्हर निग्लेक्ट द इनर कॉल्स. हो, असंख्य वेळा आपण कामाच्या किंवा कुठल्याही गडबडीमध्ये डोक्यामध्ये इतके विचार चालू असतात की आपल्याला ते इनर कॉल्स आपण निग्लेक्ट करतो. ते आपल्याला कधीही निग्लेक्ट करायचे नाहीत. त्याचं कारण असं की एक कोट आहे छोटासा की कुठल्याही सिच्युएशन मध्ये आपण विचार काय करत असतो की लोक काय बोलतील. मला कुठलंही कर्म करायचं असेल ना तर आय ऑलवेज थिंक दॅट व्हॉट पीपल विल थिंक अबाउट बिफोर डुईंग दॅट कर्मा ऑर ऍक्टिव्हिटी. पण त्याच्यापेक्षा हा विचार करणं गरजेचं आहे की ऑलवेज बी कनेक्टेड विथ व्हॉट गॉड थिंक्स अबाउट यू दॅन व्हॉट पीपल थिंक्स अबाउट यू. म्हणजे कुठलंही कर्म करताना लोक काय म्हणतील किंवा लोक काय विचार करतील ह्याचा विचार करण्यापेक्षा माझा देव किंवा माझा गुरु काय म्हणेल किंवा माझा गुरु किंवा माझा देव मी असं वागले तर तो काय त्याच्या डोक्यात किंवा तो काय विचार करेल किंवा त्याला कसं वाटेल ह्याचा विचार आधी सुरुवातीला करायचा. मग कुठल्याही प्रकारची ऍक्टिव्हिटी किंवा डिसिजन्स घेणं आपल्याला सोपं होऊन जातं. ओके. म्हणून त्यांनी भगवद्गीतेमध्ये वेगळ्या शब्दात सांगितलं हे मय्येव मन आधत्सु. तू माझ्यामध्ये तुझं मन समर्पित करून टाक. मयी बुद्धीम निवेश. माझी बुद्धी तू अडॉप्ट कर. आता ही माझी बुद्धी अडॉप्ट कशी करणार. फिक्स युअर माइंड इन गॉड, थिंक अबाउट गॉड ऑलवेज. म्हणजे त्याच्या म्हणजे कृष्णाच्या बुद्धीमध्ये आपण स्वतःची बुद्धी कशी ऍड करणार की जेव्हा प्रत्येक घटनेला किंवा प्रत्येक गोष्ट करण्याच्या आधी आपण विचार करू की कृष्ण काय आता इथे इथे जेव्हा मला काही करायचं आहे डिसिजन घ्यायचं आहे त्यावेळेला कृष्णाने काय सल्ला दिला असता किंवा माझ्या गुरुंनी मला काय सल्ला दिला असता. तो मयी बुद्धिम निवेशय निवसिष्यसी मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. मेक हिम किंवा निवसिष्यसी म्हणजे माझ्यामध्येच राहायला सुरुवात कर किंवा माझ्या बरोबरच राहायला सुरुवात कर. दॅट्स व्हॉट आय एम सेइंग की प्रत्येक गोष्टीच्या बरोबर आणि असं करतात माणसं. त्यामुळे मी परवा एक उदाहरण दिलं होतं की राम मला दिसतो, मला भेटतो, मला सांगतो इट इज वन ऑफ माय चाइल्ड सॉरी इट इज वन ऑफ माय चिल्ड्रन असं म्हणणारी एक बाई पण आम्हाला ऍज अ पेशंट म्हणून भेटली होती. सो अशा प्रकारच्या सवयी आपल्याला लागू शकतात किंवा लावता येतात. ओके. कारण आपल्याला देव म्हणजे अशी काही कोणी वस्तू नाहीये किंवा कोणी डॉक्टर नाहीये की त्याला जाऊन भेटायचंय आपल्याला. ओके. लिव्ह विथ हिम निवसिष्यसी मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. सो त्याच्यामुळे हेच केल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची काय म्हणू आपण त्याला संशय बाळगण्याची गरज नाही. त्यामुळे तुम्हाला निसंशयपणे ऊर्ध्वगती किंवा यू विल बी लिबरेटेड, यू विल बी डिटॅच फ्रॉम युअर प्रॉब्लेम्स असं कृष्णाने एक सांगून ठेवलेलं आहे भगवद्गीतेमध्ये. आता हे प्रॅक्टिकली कसं करायचं. ओके. सो ऑफर फर्स्ट सगळ्यात महत्वाचं काय आहे माहितीये का आपली एनर्जी कशात जाते ती म्हणजे मनुष्याच्या सिस्टीम्स ह्युमन बॉडीच्या सिस्टीम्स जर आपण बघितल्या तर सगळ्यात जास्त एनर्जी कंझ्युम करणारी ज्या सिस्टीम्स असतील ना तर ती आहे डायजेस्टिव्ह सिस्टीम आणि रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. आता डायजेस्टिव्ह सिस्टीम तर ठीक आहे दिवस रात्र जेवढे काय 40-50-60 वर्ष आहेत दिवसात 3 किंवा 4 वेळा लोक खात असतात किंवा त्या सिस्टीमचा वापर करत असतात. ओके. दे ईट लॉट ऑफ थिंग्स आणि त्या सिस्टीमला ऑपरेट करत असतात. रिप्रोडक्शनचं कसं आहे
की रिप्रोडक्शन काही अगदी असंख्य वेळा आपण म्हणजे इतर प्राण्यांसारखे लाईफ लॉंग रिप्रोड्यूस करत राहत नाही. पण आय एम नॉट टॉकिंग अबाउट ओनली फिजिकल रिप्रोडक्शन, आय एम टॉकिंग अबाउट द मेंटल रिप्रोडक्शन, आय एम टॉकिंग अबाउट द सायकोलॉजिकल रिप्रोडक्शन. सो कुठल्याही प्रकारच्या वासना किंवा कामवासनेशी रिलेटेड कुठलीही सायकोलॉजिकल ऍक्टिव्हिटी किंवा एक्स्ट्रीमली सॉरी, काही इलाज नाही माझ्याकडे आज. खूप कनेक्ट होत ते एनिवे. ओके, तर आपण म्हणत होतो की एक्झॅक्टली आपल्याला काय करायचं आहे. सो दोन गोष्टी सांगितल्या की डायजेस्टिव्ह सिस्टीम आणि रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम या दोन ह्याच्यामध्ये असंख्य प्रकारची एनर्जी आपली जात असते. सो ऑफर फूड टू गॉड बिफोर कन्झ्युमिंग, प्रत्येक हे फार मॅन्डेटरी आहे. स्टार्ट फॉलोइंग दिस फ्रॉम नाव और टुडे इटसेल्फ. की प्रत्येक, कारण आत्म्याची किंवा कुठल्याही प्रकारच्या जीवाची सगळ्यात मोठी वासना असते ती अन्नावरची वासना. आता हा एक वेगळा कॉन्टेस्ट आहे, परंतु अन्नावरची वासना ही माणसाची कुठल्याही जीवाची फार मोठी वासना असते किंवा फार मोठी इच्छा असते. सो स्टार्ट ऑफरिंग गॉड, किंवा जेव्हा प्रत्येक जे तुम्ही घास किंवा जे तुम्ही अन्न कन्झ्युम करणार आहे त्याचा काही भाग हा काढून ठेवायचा आहे. मग तो काढून ठेवल्यानंतर तुम्ही कोणालाही देऊ शकता, येणाऱ्या समोरच्या म्हणजे रस्त्यावरच्या प्राण्याला, माणसाला, कोणालाही, जो कोणी येणार आहे समोर, जो कोणी अवेलेबल आहे समोर, की ऑफर फूड टू गॉड बिफोर कन्झ्युमिंग. इवन कधी कधी म्हणजे समजा आपला जो काही आपण अन्न घेतो आहोत त्यातला 25% भाग काढून ठेवावा इथपर्यंत सांगितलं जातं. म्हणजे आपल्याला जेवढा काही जे काही क्वांटिटी आपण खाणार असू त्यातल्या 75%च आपण कन्झ्युम करायचं आहे, 25% हा डोनेट करायचा आहे. आणि प्रत्येक वेळेला, ओके, सो बाहेर काढून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आणि एक असतं की मटेरियल फॉर्म आहे आणि त्याच्यानंतर असतं की प्राणिक फॉर्म असो. तर प्रेयर करायची आहे. प्रेयर म्हणजे हे मी आहुती देतो आहे, हे मी स्वतःसाठी भक्षण करत नाही, हे मी आहुती देतो आहे. सो प्रेयर अत्यंत महत्वाची आहे. बिफोर कन्झ्युमिंग फूड वी मस्ट डू द प्रेयर्स. मग त्या कुठल्या असतील, वेगळ्या प्रेयर्स सांगितल्या जातात, त्याचा भाव एकच आहे. ऑफर ईच अँड एव्हरी ऍक्शन टू गॉड विथ स्टार्टिंग अँड क्लोजिंग प्रेयर. म्हणजे जे लोक बेसिकली योगिक लाईफस्टाईल फॉलो करतात किंवा हिंदुइझम रिअली फॉलो करतात, आपण आता सगळंच विसरलेलो आहोत, जरी आपण स्वतःला हिंदू म्हणून घेत असलो तरी प्रत्येक गोष्टीच्या आधी कुठल्या ना कुठल्या प्रकारची स्टार्टिंग प्रेयर असते, एंडिंग प्रेयर असते. ओके, सो ती करणं फार गरजेचं आहे. डोनेट सम पार्ट ऑफ लक्झरी बिफोर अवेलिंग इट. कुठल्याही प्रकारचं जे काही आपण उपभोग घेतो आहोत ते पहिल्यांदा 20 ते 25 जेवढं असेल तेव्हा, म्हणजे आधी पहिल्याच सुरुवातीला 5% काढून ठेवा, मग 10%, मग 20%, मग 25%, अशी सुरुवात करायची. की जे जे तुम्ही याला मिळतं आहे ते सगळं आधी काढून ठेवायचं आणि नंतरच आपण कन्झ्युम करायचं. म्हणजे देवाला कसं आधी आपण प्रसाद दाखवतो, प्रसाद बनवला, घरामध्ये काही पूजा असेल तर आधी जे काही बनवलं ते आधी आपण कन्झ्युम नाही करत, आधी प्रसाद दाखवतो आणि मग बाकीचं उरलेलं त्यातलं आपण कन्झ्युम करतो. सो हा ऍटिट्यूड प्रत्येक ठिकाणी ठेवायचा. डोनेट सम पार्ट ऑफ इन्कम बिफोर कन्झ्युमिंग इट. म्हणजे जो काही महिन्याचा इन्कम येतं आहे आपलं, त्यातल्या आपल्या स्वतःसाठी खर्च करण्याच्या आधी तुम्ही स्वतःहून ठरवून घ्या, 5%, 10%, 15%, 20%, जितकं मॅक्सिमम. काही काही लोक 50% पण डोनेट करणारी आहेत. सो जितकं कराल तितका स्वरूपामध्ये त्याची फळं मिळत जातात. कीप सेइंग की इदम न मम. जे तुम्हाला मिळतं आहे, ज्ञान असो, पैसा असो, काही असो, कुठल्याही फॉर्म मध्ये, मटेरियल, नॉन मटेरियल फॉर्म मध्ये जे जे मिळतं आहे ते ते देऊन टाकायचं आहे दुसऱ्याला. आपण ते साठवून ठेवायचं नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. जिथून तुम्हाला एका माणसाकडनं मिळालं दुसऱ्या माणसाला देणं हे तुमचं कर्तव्य आहे. ओके, सो हे माझं नाही, हे मला कोणीतरी दिलं, आता हे पुढच्या माणसाला पास ऑन करणं हे माझं कर्तव्य आहे. जेव्हा ते तिथे साठतं तेव्हा प्रॉब्लेम सुरू होतात. ओके, सो कीप सेइंग की इदम न मम, दिस डू नॉट बिलॉंग टू मी. हे माझं नाही. मग ती वस्तू असो किंवा कुठल्याही प्रकारची काहीही असो, काही वेळ तुमच्याकडे ठेवू शकता पण नंतर ती दुसऱ्याला देऊन टाकायची आहे. प्रे फॉर गॉड अँड आस्क फॉर हिज ग्रेस बिफोर स्टार्टिंग एनी ऍक्टिव्हिटी. जशी आपण परमिशन घेतो आपल्या ओनरची, तशी प्रत्येक ठिकाणी हे कार्य सक्सेसफुल होण्यासाठी त्याची परमिशन आणि त्याची ग्रेस हे नेहमी सीक किंवा मागायचं आहे प्रत्येक ऍक्टिव्हिटी.
डोंट स्टार्ट बिहेविंग की आय एम केपेबल ऑफ डुईंग दिस ऍक्टिव्हिटी अँड नाव लेट मी शो की हाऊ आय कॅन कम्प्लीट दिस ऍक्टिव्हिटी. नो, हा अहंकार आहे. सो ऑफर रिझल्ट्स टू हिम ॲट द एंड ऑफ द ॲक्टिव्हिटी. कुठलाही कर्म झाल्यानंतरचे सगळे जे काही तुम्हाला मिळतं आहे ते सगळं कृष्णार्पण वस्तू म्हणायची सवय ठेवायची. ऑफर क्रेडिट्स एक्नॉलेजमेंट्स टू हिम. जे जे मिळतं आहे ते सगळं अर्पण करून टाकायचं. आपल्याकडे काहीच ठेवायचं नाही. म्हणजे खूप आनंद अवस्थेमध्ये आपण राहतो. माझ्याकडे काहीच नाहीये. जे आहे ते मी सगळं देऊन टाकलं. इट्स अ व्हेरी हॅपी अँड ब्लिसफुल स्टेट. कंटिन्युअस अँड लिस्ट इंटरप्टेड जप करू शकतो आपण. म्हणजे ओंकार जप घेतात, काही लोकं प्रणव जप घेतात किंवा नामजप घेतात. कुठलीही क्रिया करत असू दे, अंतर्मनामध्ये सतत जप चालू राहायला पाहिजे. कंटिन्युअसली 24/7/365/50 इयर्स, 60 इयर्स जे काही असेल ते. आतमध्येच असंख्य कंटिन्युअसली जप करू शकतो. व्हिच इस एक्स्ट्रीमली युजफुल टूल इन दिस ॲक्चुअली कलियुग. कलियुगामध्ये फार इम्पोर्टंट टूल आहे हे. हे नामजपाचं महत्त्व कलियुगामध्ये फार आहे ॲक्चुअली स्पीकिंग. सो हे आपण करू शकतो आणि जर हेही नाही करू शकलो, ओके, तर आपल्याला काय करता येईल की भक्ती योगाचे एखाद्या आश्रमाला अटॅच करू शकता. खूप विविध प्रकारचे गुरु आणि आश्रम आपल्याकडे आहेत. त्यांना अटॅच करू शकतात. त्यांचे रूल्स रेग्युलेशन फॉलो करू शकतात. इफ नॉट वर्क फॉर गॉड सेक म्हणजे जसं निष्काम कर्मयोग, की निष्काम म्हणजे कुठलीही ॲक्टिव्हिटी ही मी माझ्या फायद्यासाठी करत नाही आहे. ते तुम्ही 55 श्लोक आहे 11व्या अध्यायामध्ये, की इसेन्स ऑफ भक्ती योगात सांगितलेलं आहे, की निष्काम कर्मयोग. तू सक्त कर्म करत राहा. कुठल्याही क्रेडिट्स किंवा कुठलेही घेऊ नकोस. म्हणजे काही माणसं आम्ही अशी बघितलेली आहेत, की ती कर्म करून मोकळी होतात आणि नंतर गायबच होतात. ती सापडतच नाहीत. काही थँक यू म्हणायला किंवा काही अप्रिशिएट करायला ती सापडतच नाही. जागेवर उपस्थितच राहत नाहीत. ते कर्म करून मोकळे होतात आणि निघून जातात. म्हणजे मला नकोच आहे हे कुठल्याही गोष्टी. तेही नाही करू शकलो तर सॅक्रिफाईस कर्मफल. तेही आणि कीप डूइंग कर्म. तेही नाही करू शकलो तर अॅक्वायर नॉलेज. तेही नाही करू शकलो तर स्टार्ट मेडिटेटिंग. तेही नाही करू शकलो तर सॅक्रिफाईस कर्मफळा किंवा कुठल्याही प्रकारचं जे काही फळ येत आहे ते देऊन टाकायचं. जे काही पैसे येत आहेत किंवा जे काही येत आहे ते डोनेट करून टाकायचं. सो हे असं कशासाठी करायचं, की एक्स्ट्रीम हे जर आपण करत राहिलो, तर एक्स्ट्रीम संतोष किंवा एक्स्ट्रीम जसं ब्लिसफुल स्टेट, की माझ्याकडे आलं मी लगेच ते पासिंग द पार्सल असतं ना, की तो एक गेम आपण जो खेळतो, की माझ्याकडे आलं मी दुसऱ्याला देऊन टाकलं. नाऊ आय एम हॅपी. आय एम फ्री नाऊ. जेव्हा आपण तो पकडून ठेवतो, आपल्याला टेन्शन राहतं. तशा प्रकारचा एक भाव आहे हा, की जे मला मिळालं ते मी देऊन टाकलं दुसऱ्याला. आता मी फ्री झाले. आता मला कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही. हा एक प्रकारचा संतोष क्रिएट होतो. ओके. सो अशा प्रकारे जेव्हा आपण लाईफस्टाईल किंवा ही अशा प्रकारे वागायला लागू, तेव्हा ह्या सगळ्या पॅथॉलॉजीज कमी होऊ शकतात.